अनेक मान्यवर मंडळी सर्व मंत्रीगण आमदार विधान परिषदेचे आमदार माजी आमदार माजी खासदार सर्व पक्षाचे मान्यवर नेते समोर बसलेले हजारो हजारोच्या संख्येने आलेले महाराष्ट्र आपण सगळ्यांनी हमारे राष्ट्रीय नेता स्वागत किया है। उन्होंने हमारे पार्टी को हम आज जहाँ नेतृत्व करे पार्टी का, यही मैं उन्हें शुभकामनाएं देना चाहूंगा और मैं उनकी ताकत के साथ उनके पीछे खड़ा रहूंगा। मैं आपके सब बताना चाहूंगा हे मी आपला सर्वांचा देखी मी इथे जाहीर करू इच्छितो। मित्रांनो, प्रफुल्ल पटेल या मंचावर का आणि त्या मंचावर का नाही हा सर्वात मोठा प्रश्न आखा देश शोधत आहे। मंच पे क्यों नहीं हो, ये सबसे बड़ा प्रश्न है आणि याचा उत्तर मी आज तक तुम्हाला देणार नाही। याची योग्य वेळ येऊ द्या, इसका जवाब मैं आज नहीं दूंगा, समय आने पे दूंगा। कि मैं अजित पवार के साथ क्यों सगळ्या गोष्टीचा ये खुलासा आवश्यक आहे, ते मी करणार आहे। भुजबळ साहेबांनी आपल्याला संकेत दिला, इशारा काफी है। भुजबळ ने इशारा कर दिया है आणि त्या इशारा धनंजय भाऊंनी सांगितलं, सुनील तटकरेंनी सांगितलं, तटकरे धनंजय मुंडे ने भी कहा, म्हणजे विस्तार मध्ये कधी ना कधी आपन चर्चा आपन नक्कीस करणार आपला सर्वांना। इसको विस्तार से मैं बताऊंगा बाद में, पण एवढंच मी आपला सर्वांना मी सांगू इच्छितो की काय दादाचा म्हणजे दादाला काही लोक बदनाम करण्याचा जे एक कठण चर्च आहे। अजित पवार को बदनाम करने की मुहिम चल रही थी पार्टी में, जे आरोप करत आहे त्यांना सुद्धा माहित आहे। मी एक गोष्ट तुम्हाला, अजित पवार पे जो आरोप लगा रहा है उनको भी सच्चाई मालूम है अजित पवार के बारे में। मी मीडिया मध्ये सांगून झालेला आहे म्हणून आज तुमच्या सगळ्यांना मी देखील जाहीरपणे सांगू इच्छितो। 2022 मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचा सरकार कोसळणार होता हे नक्की झाला होता, एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी सूरत गुवाहाटी गोवाच्या पर्यटनाला होते, त्यावेळेस महाराष्ट्र विधानसभा मध्ये विधान परिषद मध्ये असलेले आणि मंत्रिमंडळामध्ये काम करणारे एकूण एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार आणि मंत्रींनी आदरणीय पवार साहेबांच्याकडे जाऊन सांगितलं, विनंती केली की आम्हाला या सरकारमध्ये भाजपा बरोबर सामील करण्यासाठी आपण आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत। 2022 में जब एकनाथ शिंदे ने विद्रोह किया था तो सारे एमएलसी सारे विधायक शरद पवार के पास गए थे और उनसे कहा था कि यह सही समय है, हमें भारतीय जनता पार्टी के साथ जाना है, लेकिन शरद पवार ने मना कर दिया था। काय नवीन बॉम्ब स्फोट झाला आहे, अचानक दादाने काय नवीन पिल्लू सोडला आहे, असा अजिबात कोणी असे अजित पवार ने कोई अचानक निर्णय नाही लिया है। त्या आधीचे पण अनेक प्रसंग घडले होते। 2019 सांगण्यात आला, 2022 से जुड़ा हुआ मामला है ये, हम पहले से ही भाजपा के साथ जाना चाहते थे। दादाने काय म्हणजे पक्षाच्या विरोधी काय काम केलं केलं असता तो तुम्ही त्या दादाला उपमुख्यमंत्री कसे केले असते। अजित पवार ने कभी भी पार्टी विरोधी गतिविधियों में काम नहीं किया, एक भी उदाहरण दे दीजिए, अगर किया होता तो उन्हें उपमुख्यमंत्री नहीं बनाया जाता। दादाच्या पार्टीशी म्हणजे त्यांची ताकत उभी करून दाखवलेली आहे आणि म्हणून आज दादा या सन्मानाचा पात्र आहे आणि आज आपण सगळे लोक अजित पवार के साथ विधायकों का समर्थन है, सारे विधायकों का, इसलिए आज अजित पवार यहाँ पर आपके सामने उपस्थित है। फुल पटेल जरा एक सौम्य व्यक्ती आहे म्हणून कमी बोलतो आणि कमीच बोललेलंच बरं, कारण मलाही प्रफुल्ल पटेल के बारे में कहा जाता है कि वो कम बोलते हैं। पुस्तक जरा प्रफुल्ल पटेलांनी ज्या दिवशी लिहिलं त्याच दिवशी अख्खा महाराष्ट्रांनी देशाला काय काय समजेल हे मला अजिबात सांगायची आज तरी इच्छा नाही आणि म्हणून
तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे, महाराष्ट्रांनी देशांनी पाहिलं आहे, शरद पवार जिथे तिथे प्रफुल्ल पटेल आहे की नाही? पूरा देश पूरा महाराज जाणताय की जहां शरद पवार ते वहां प्रफुल्ल पटेल थे। राष्ट्रवादी पक्ष बनल्या आणि त्याच्या आधी काँग्रेस मधून सुद्धा प्रफुल्ल पटेल म्हणजे एक साया, प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल मतलब शरद पवार की छाया, राष्ट्रवादी काँग्रेस बनने के पहले से भी प्रफुल्ल पटेल शरद पवार के साथ कंधे से कंधा मिला के रहे हमेशा। आज मी या मंचावर उभा आहे आणि दादा आणि या सगळ्या आमच्या सगळ्यांच्या सोबत उभा आहे, पाठिंबा देत आहो, त्याच्या मागे तुम्हाला इशारा पण समजला पाहिजे। अगर आज मैं अजित पवार को पीछे खड़ा हूं, अजित पवार का साथ दे रहा हूं, तो इसके पीछे का संदेश भी आप लोग जल्दी समझ जाओगे। अजूनही वेळ गेली नाही आहे, आम्ही तर आमच्या गुरुदेवला आजही जाहीरपणे हे जाहीर प्रसार माध्यमातून मी विनंती करतो, हात जोडून पाय जोडून मी त्यांना विनंती करतो की बाबा आमच्या दैवत जरा आमची पण भावना तुम्ही समजा। मी शरद पवार के हात जोडके प्रार्थना करता हूं, पेड़ पकड़ के प्रार्थना करता हूं कि विधायकों की हमारी भावनाओं का सम्मान करे। इंडिया टीवी हर वक्त हर जगह डाउनलोड करने के लिए सर्च करें इंडिया टीवी न्यूज़ गूगल प्ले स्टोर या ऐप स्टोर पर।